नमस्ते सर्वांना. आता माझ्यासाठी ना इथे भरपूर गिफ्ट्स आलेत आणि गिफ्ट्स कोणी पाठवले तर आईनी पाठवलेत, म्हणजे माझ्या सासूबाईंनी. माझ्या त्या आईनी नाही, आईनी आणि ताईंनी डिसाईड करून मला असे गिफ्ट्स पाठवलेत. आता मला माहिती पण नाही की काय ॲक्च्युअलमध्ये ह्याच्यात. आता मी ओपन करते. हे बघा, पूर्ण असे पॅक्टच आहे. अजूनपर्यंत मी ओपन केले नाही. असा वेळ पण मिळत नाही ना. आज कालच रिसीव झाले मला, म्हणून आज मी ओपन करते. आणि हे पण आहे बॅक कॅमेरामध्ये, या इथे. तिला मी बोललो होतो आता तू स्वतःहून सर्व शूट कर, नाहीतरी मला त्यांनी बोलवलंच. हे मम्मी मुंबईला गेली आहे ना, तर मम्मीनी काजलसाठी पाठवलेलं आहे, म्हणजे शुभांगी किरने पाठवलेलं आहे. म्हणजे इन शॉर्ट समजायला 2 पाठवलेत काय तुला आणि मला? माहित नाही मला. आता हे काय ह्याच्यात, हे आधी ओपन करू का? कोणतंही ओपन कर. हे आधी ओपन करू. काय ह्याच्यात काय आहे तुला माहिती आहे ना? मला का माहिती? काय माहिती? मला नाही माहिती काय आहे. बघूया काय आहे. एक कुर्ता आहे वाटतं. नको. हो, ड्रेस आहे. हां, कुर्ता टॉप कुर्ता हे सर्व पाठवलेत वाटतं चांगले. ते एक एक सर्व उघड पहिले, एक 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 बघा. एक हे कुर्ता आहे ना, हा कुर्ता आहे. आणि एवढा ह्याच्यात मोठा, हा मोठा एकच पॅकेट आहे ना. हो, काय मोठा. बूम. बाप रे, ते लग्न शपथ. साड्या दाखवायला कशा येतात लग्नात. बसता बसता. वा वा वा. हो, हे ड्रेस आहे मस्त. तुम्ही पॅन्ट विथ हे आहे. ड्रेस नंतर बघा, काजलचे पहिले एक्सप्रेशन्स बघा. हे नंबर 2. Number 2. This is number 3. मस्त प्रिंट छान आहे. नंबर 3. अरे वा, हे बघ, हे मस्त आहे बघ, ग्रीन पोपटी कलर. पॅन्ट आणि हे बघा, पॅन्ट आणि ओढणी सेट आहे, दुपट्टा सेट आहे. म्हणजे आता आपल्या होमस्टेमध्ये जर कोण मुली येतात आहेत तर त्यांना आपण एक एक असे देऊ शकतो ना. कशाला ते आणतात त्यांचे कपडे. किती आणलं काजल तुला? मस्त आहे. अरे केवढे आहे. दिवाळीची शॉपिंग झाली. आय प्रॉमिस की मी दिवाळीला साडी काय ड्रेस पण नाही घेणार, खरंच नाही घेणार. तू नाही घेणार पण तुझी सासू घेईल तुला. हे बघ, हे पण मस्त आहे. हे बघ, पिंक कलर. हा मस्त आहे ना. आणि आता मी खरं सांगतो, हे मीही मागितलं नव्हतं. मला ही आयडिया नव्हती की मम्मी काय पाठवलं आणि कधी आणि कशाला पाठवलं, मला काय समजत नाही. ओपन करू. पण तुम्हाला एक ह्याच्यासकट एक न्यूज देतो. मम्मीचा बड्डे कधी आहे ना ते आम्हाला तर माहीत नाही आणि मम्मीलाही माहीत नाही कोणता डेट आहे. पण आम्ही 1 जूनला नेहमी मम्मीचा बड्डे करतो, म्हणून आज मम्मीचा बड्डेसुद्धा आहे. म्हणून आपण सर्व कमेंटमध्ये मम्मीला हॅपी बड्डे करा. मुंबईला जाऊ तेव्हा त्याची पार्टी करू, पण आता मम्मीला मुंबईमध्येच राहू दे, कारण मेंटल बोलतात ना, डॉक्टर चेकअप झाला, डॉक्टरांनी सर्व औषधं त्यांची दुसरी दिली आहेत. हे मी तुम्हाला सांगितलं की काय चेंजेस झालेत. आणि त्यांना वॉकिंग करायला सांगितलं आहे आणि कोलेस्ट्रॉलचं जेवढं आहे ते सर्व कमी करायला सांगितलं, म्हणजे तेलकट कमी, जसं बीपीचा इश्यू असेल तर मीठ कमी, हे जे फॉलोअप होतं ते फॉलोअप आपलं झालेलं आहे आणि बाकी एकदम व्यवस्थित आहे. आज बर्थडेच्या निमित्ताने मम्मीला गिफ्ट मिळायला पाहिजे, तर मला गिफ्ट मिळाले. हां, मस्त, थँक्यू. ओके. आता एक एक दाखवू. आता एक एक ओपन करते. आणि आता हे सर्व ट्रायल करणं गरजेचं आहे, कारण हे आम्ही ऑर्डर केलेले आहेत. तर ऑनलाईन ऑर्डर एक सर्व 1 2 3 4 5 6 7 आहेत. 7 छान आहे. 7 रंग आहेत तुझ्याकडे. सगळ्यात जास्त फेवरेट माझा हा कलर. ठीक आहे, हा फर्स्ट नंबर घालणार आहे. सेकंड नंबर कोणता घालणार आहेस तू? हा. ओके. थर्ड नंबर कोणता घालणार आहेस? हा. दे. फोर्थ कोणता घालणार आहेस? हा. फिफ्थ कोणता घालणार आहेस? ग्रे. 6 कोणता घालणार आहेस? हा. 7. छान. ओके. आता आपण लावून दाखवलेलं आहे. आता जसं स्क्रीनवरती हे होईल तसं काजल तुम्हाला तो ड्रेस वेअर करून दिसेल. ओके. 3 2 1. हे बघा नंबर 1. कसा दिसतोय बघा ड्रेस. आणि प्लाझो आहे, मस्त आहे. कम्फर्टेबल आहे तुला? हा, लाईट वेट आणि स्मूथ आहे कापड, म्हणजे असं जडजड काय वाटत नाही. बरोबर एकदम. ड्रेस नंबर 1. पाठी फिर. हे बघ टॅग काढायचा नाही का? मस्त वाटतंय ना? छान वाटतंय ना. चला, हा झाला आपला ड्रेस नंबर 1. आता ड्रेस नंबर 2. आता आपण एक काम करूया, बुबूला पण एक नवीन ड्रेस घेऊया. असा एवढासा असतो ना, एवढूसा फक्त. ही घालेली कशी काय, ही अपोज नाही करत कधी पण. हात बीत व्यवस्थित हिला उचललं पण होतं माहिती आहे ना, जेव्हा आजारी होती तेव्हा. तो काय नाही करत. बुबू तुला कपडे घालूया? हा बुबू,
कपडे घालूया. झोप झोप. ड्रेस नंबर 2. वा वा वा. मस्त ना? सर्व तुला असं सेट दिलाय का म्हणजे हा पूर्ण? हा, दुपट्टा सेट आहे. पॅन्ट आणि दुपट्टा सेट आहे. पिंक ग्रीन. हा कलर नव्हता माझ्याकडे. है ना? ग्रीन, पोपटी ग्रीन. हा नव्हता. फिर आता मस्त. तुम्हाला तर ड्रेसेस फटाफट दिसतात पण त्याच्यामध्ये जो टाइम जातो त्याच्यात तुम्हाला दाखवूया. इथे काय बनवलेलं आहे? पनीरची भाजी, पनीरची भाजी, वरण, वरण भात, आणि त्यात चपात्या सॅलेड भाजल्या. आणि आता चपात्या भाजल्या. नाही व्हायचे. ओके चपात्या होतात. ओय झालं काय? ए इथे नाही. आली का बाई? वा वा वा. आज रंगबिरंगी. मस्त ना? ह्याला ओढणी नाही नाही, ह्याला ओढणी नाही. हे असंच आहे. आणि तुला एकदम व्यवस्थित झाले ना साईज. हो, सगळे बरोबर. आम्ही ट्रायल का करतो माहिती आहे का की परत कमी जास्त व्हायला नको आणि होत असेल तर. आणि हे सर्व ऑनलाईन मागवलेले आहेत. हो. दोघांचं डिस्कशन, आमच्या ताई दोघांचं आणि आई. डिस्कशन नाही. मम्मी आणि ताई, ताई. शुभांगी आणि प्रियांका. वा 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 SP. छान. एकदम छान वाटतंय. मस्त ना? आता तुम्ही बघणार आहे काजलचा 4th ड्रेस. आणि वारा बघा किती मस्त सुटलेला आहे. स्वागत करा काजलबाईचा. अरे वा. म्हणजे लाइनिंग नाही आहे. हे असं म्हणजे अम्ब्रेला सारखं. याच्या खाली पण आहे का ते? हो, पॅन्ट आहे, bottom पण आहे. बॉटम आहे. हो, प्लाझो आहे. वा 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 एकदम छान. हे गरमीचं मस्त आहे घालायला. सर्व तुला व्यवस्थित झाले ना? हो. मी काजलला अटका टाकली होती, जर तुला ह्याच्यातले कोणतेही एक पण नाही होणार ना तर आपल्याकडे जे कामाला येतात ना त्यांना देणार मी. है ना? म्हणजे काजलला व्यवस्थित फिट झाले. असं होणारच नाही. आईने दिलाय बरोबर. अरे वा छान एकदम. मस्त ना? हम्म? समर सीझन मध्ये हा घालायला खूप मस्त आहे. बास झाले तर बास कर आता. हा? बाकी अजून पण आहे. बाकीचे मग पुढच्या वर्षी उघड. हा? नाही. नाही नाही. जावा कारण चेंज. बघायला लागतील ना, म्हणजे बरोबर आहे की नाही फिटिंग वगैरे. आता कितवा ड्रेस? हा 4था होता, आता 5वा. ओके. तू जे ड्रेस पाठवले आहेत ना ते मी तुला व्हॉट्सअपवर पाठवतो बघ. काजलने 4 घालून दाखवले, अजून 3 आता बदली करायला गेली, 5वा घालायला गेली आहे. हा आणि ब्लॉग चालू आहे. आणि हा झाले 4 तर व्यवस्थित झालेत अजूनपर्यंत. लास्टचे 3 बघूया. हा आणि सर्वजण तुला हॅपी बर्थडे म्हणतात व्हिडिओमध्ये. आज बर्थडे आहे ना तुझा? होय होय. हा. मुंबईला काय करते तू? काय नाही करत आहे, बसली आहे, आराम करते. जेवली आणि झोपली आहे जरा. हा झोप झोप, आराम कर. आणि औषधं घेतलीस? आता नाही आहे, दुपारची. कधी कधीची औषधं दिली तुला? सकाळी 1 गोळी आणि रात्री 2 गोळ्या. ओके ओके सर्व चालेल. औषधं बंद केली माझी. बंद? औषधं बंद केली. 1 महिन्यासाठी? हा 1 महिन्यासाठी पण ती बंदच केली आता. हा चालेल. चल आता मी कट मला करतो. पण- काय आलं? हा. काय बोलते? मला पण खूप कंटाळा आला होता गोळ्या खाऊन खाऊन. हा तर 1 महिन्यासाठी आता मम्मीला आपण 1 महिना कधी बघू ते तुम्हाला नंतर दाखवू ब्लॉगमध्ये. आता काजल 5वा ड्रेस घालून आली आहे, तो दाखवतो मम्मी. हा काय? हा. चला हॅपी बर्थडे. हा काय? हॅपी बर्थडे. कट केला काय? ना हाय चालू. हॅलो, हा. हॅपी बर्थडे. हा. हा. ड्रेस मस्त आहे सगळे. हॅलो. ड्रेस घातले काय? हा आता 5वा घातलाय. चांगले आहेत सगळे. हा. हा फिटिंग पण झाले बरोबर. होय ना. हा मम्मी fitting झालं तिला काय बरोबर. बोललो मी, तुला जर होत नसेल ना तर काय प्रॉब्लेम नाही, आपण ऋणालीला देऊन टाकूया. तर तिला व्यवस्थित व्हायला लागले ते. काही जर चल आता बोल, बाय बाय बोल आणि कट कर. नाही नाही, ती नाही, काकी आली. ऋणाली म्हणजे आमच्याकडे जे काम करतात ना त्यांच्यापैकी एकीचं नाव आहे. तर आता हा काजलचा कितवा ड्रेस आहे? 5वा ड्रेस आहे. बाप रे. जेवला? काजल मॅडमच्या 6व्या ड्रेसची एंट्री आपण बघा कुठून घेतो आहे. आपण त्यांना बसवलं आहे कारमध्ये. चला मॅडम बाहेर या. आज कार नाही, ड्रेस बघायचेच. वा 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 क्या बात आहे. खूप छान आहे बघा. हा तर एकदम सुंदर आहे. हा मस्त आहे ना?
एकदम डिझाईन आहे ना ते फ्लोरल डिझाईन सुंदर वाटते. हा पण सूट करतोय. काकीला पण आवडला हा. हा मस्त आहे एकदम. आणि हा काजलचा फायनल लुक विथ फायनल ड्रेस. विथ शॉर्ट कुर्ती. वा वा वा, म्हणजे वेगवेगळं आहे सर्व, काय ना काय काय ना काय. सगळीकडे प्रिंट आहे, ऑल ओव्हर प्रिंट आहे. तर अशा प्रकारे आपण आज काजलचे रंग बघितलेले आहेत. काजलने आज रंग दाखवलेले आता आहेत. मला 2 वर्ष शॉपिंग नको करायला. ते तुला वाटतंय काजल 2 महिन्याने माझ्याकडे ड्रेस कुठे आहे घालायला? नाही, आता एवढे आहेत. नाही नाही, थोड्या महिन्यांनी. मग हे किती ड्रेसेस झालेत काजल तुझे? 7 एका आठवड्याचे बरोबर. काय बोलते? हा हा माझ्या कपाटात ऍक्च्युली जागा नाही. या पण नाही ना, विक्रोळीच्या कपाटात पण नाही. हा, माहितीये एवढे कपडे झाले. सर्व काजल अशी खोचरून ठेवते सर्व. आता मी काय करणार, जे हेवी ड्रेसेस आहेत ना ते बेडच्या ह्याच्यात ठेवणार, स्टोरेज मध्ये, आणि जे रोजच्या वापरायला वगैरे ते कपाटात ठेवणार. तुम्ही मुली एकदाच एक ड्रेस घालता, मग तुम्हाला कमीच पडणार ना. नाही, एकदा एक ड्रेस नाही आला. ठीक आहे, 2दा घातलात. घालते मी. ते काय करा माहिती काय, थोडा गॅप इंटरव्हल नंतर घाला. आता एक आठवण कर, अशीच एकदा सेट आपण तुला दादरला घेतलं होतं, म्हणजे डायरेक्ट. तो हेवी होता ना, तो रोज नाही युज करू तर तू शकत 2-2दाच घातलंयस ते. हा नाही, ताईच्या बाहेरच्या वेळी पण घातलेलं, मग त्याच्या आधी 3दा घातलेला तो ड्रेस. म्हणजे 3दा घातला की तो ड्रेस झाला जुना का तुमच्यासाठी? नाही, जुना कुठे, तो चांगला आहे. मी तो ठेवलाय, म्हणजे असे जे ओकेजन्स येतात ना, असे पार्टीचे हे ते, तेव्हा असे ड्रेस युज करू शकतो. येता का खायला? बघा आम्ही पहिले आणले, परत आणले आंबे खायला. तर आंबे एकदम टेस्टी आहे, मस्त खाल्ले मी. आता रेकॉर्डच केला मी. परवा मी एका दिवसात 9 आंबे खाल्ले, एकदम मस्त, एकदम चविष्ट होते. आणि आता आंबे चांगले मिळतात ना आपल्याला, आधी तर तुला मिळालेच नव्हते. तर आजचाही ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आणि मम्मीला खाली हॅपी बर्थडे नक्कीच कमेंट करून सांगा. हॅपी बर्थडे काकी, हॅपी बर्थडे काकू, हॅपी बर्थडे शुभांगी गिर, जसं तुम्हाला सूट होतं तसं. आणि मम्मीला पण मी पहिलंच हॅपी बर्थडे म्हणलो, मम्मी पण विसरली होती. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्कीच सांगा. आणि काजलचे ड्रेसेस कसे वाटले नक्कीच सांगा. आणि व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. आणि हे सर्व काजलला ॲमेझॉनवरूनच मागवलेले आहेत. पहिले मी लिंक्स चेक करतो, जमलं तर पुढच्या ब्लॉग्समध्ये मी तुम्हाला लिंक्स प्रोव्हाइड करतो, ठीक आहे. आणि व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. बाय बाय. आणि अजून एक सांगायचं आहे, खूप जण मला बाहेर भेटतात आणि म्हणतात की तुमच्या व्हिडिओज येत नाही. जेव्हा मी त्यांचे आणि मी सबस्क्राईब केला का बोलतात हा केला आहे. तर मी जेव्हा चेक करतो त्यांचं सबस्क्रिप्शन गेलेलं असतो, तर ते करून पण सबस्क्रिप्शन जाऊ शकतं जर तुम्ही रेग्युलर व्हिडिओ नाही बघत असाल तर. तर तुम्ही यूट्यूबच्या वरती शुभांगी गिर सर्च करा, सबस्क्राईब करा, म्हणजे रेग्युलर व्हिडिओज तुम्हाला येत राहतील. बाय बाय. बाय बाय.